नमस्कार, मी स्वरा परब. स्वराज मालवणी तडका या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण करणार आहोत कांद्याचं थालीपीठ आहे हे. इथे माझ्याकडे हे जे आपण इन्स्टंट वड्यांसाठी जे पीठ बनवलं होतं ते पीठ आहे 2 कप. इथे माझ्याकडे आहे 4 कांदे बारीक चिरलेले एकदम, पीठ आहे 1 वाटी, लिंबाचा रस, आला लसूण पेस्ट 1 चमचा आहे. हा मालवणी मसाला आहे, लाल तिखट, चाट मसाला, थोडासा गरम मसाला, हळद पावडर, हे सैंधव मीठ आहे आपलं काळं मीठ थोडं घेतलंय, आणि हा आहे ओवा. आता मी हे सगळं साहित्य या पिठामध्ये मिक्स करणार आणि ह्याला व्यवस्थित मळून घेणार. याला अगदी असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हा आपला कांदा, कोथिंबीर जास्त घेतलेली आहे मी इथे. लिंबाचा रस टाकलेला आहे, आला लसूण पेस्ट 1 चमचा, आता इथे मी हे आपलं साधं मीठ आहे ते टाकते आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने टाका. आणि हे सगळं आता मी व्यवस्थित मिक्स करून घेते. आता याला मी परतून घेते. परतल्यावर मी इथे 1 चमचा तेल घालणार आहे. असं कडेने सोडायचं व्यवस्थित. इथे तुम्ही बटरचाही वापर करू शकता शेवटी तुम्हाला पाहिजे असल्यास, किंवा तूपही वापरू शकता. मी इथे तेल वापरलेलं आहे. आणि अशा प्रकारे हे आपलं थालीपीठ अगदी शिजून रेडी झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा. आता हे काढून मी बाजूला ठेवते आणि माझे बाकीचे थालीपीठ बनवून घेते. तुम्ही पाहू शकता इथे मी सगळी आपली थालीपीठ तयार करून घेतलेले आहेत. अर्धा किलो पिठामध्ये जवळजवळ माझे 8-10 थालीपीठाच्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही थालीपीठ करा आणि मला नक्की कळवा तुम्हाला आवडलं की नाही ते. धन्यवाद.